Hello students, today we are starting with a new chapter, that is cell structure and organization. In this chapter we discuss here some points which we given here. So see, firstly we discuss in this chapter, that is cell structure and organization. So first of all we need to understand here what is mean by cell. Afterwards this cell who discovered, which scientist to contribute discovery of cell, those scientists we discuss here. Then afterwards we see here shape and size of cell. Cellcha size and shape kasa asta te apan tanantar bagnar. Then afterwards we see in this chapter, that is kinds of cell. Kinds means types of cell. Cells che kon konte prakar ahe te bagnar. Tar kinds of cell, there are two types of cells. First one is prokaryotic cell, another one is eukaryotic cell. Then both the cells, how we can differentiate? So again we see in this chapter, that is difference between prokaryotic and eukaryotic cell. Then afterwards we discuss prokaryotic cell and eukaryotic cell. We discuss here separately. Both the things we discuss here separately. So next point is components of cell. So in this part, so many components are given in your textbook. That components I write here. So see the blackboard. So first one is cell wall. In this part we discuss plant cell as well as animal cell. Both the cells, how we can be identify and differentiate with the help of diagram. So diagrammatically we see in both the cells how we differentiate both the cells. Then afterwards cell membrane or plasma membrane, cytoplasm, endoplasmic reticulum, Golgi complex, lysosomes, vacuoles, glyoxysomes, mitochondria, plastids, ribosomes, nucleus and cytoskeleton. These are the components of cell. Components means internal part of the cell. The cell cha internal part madhe kon konte organs astat kiwa parts astat. So these are the different parts present inside the cell. So this whole portion we discuss one by one. So begin to this chapter we understand here. First of all, what is mean by cell? So firstly the term cell was discovered by Robert Hooke in 1665. That time he discovered cell with the help of slice of cork. So this cell firstly which or how can we identify the scientist? So firstly we see here cell. So in Latin word
So cella means small room. Cella means small room. Cell is a Latin word. जो आहे तो काय आहे सेला आहे आणि सेलाचा अर्थ काय होतो की स्मॉल रूम्स. तर सेल ज्या असतात त्या कशा असतात एक कॉम्पॅक्टली स्मॉल स्मॉल रूमनी अरेंज असतात. मीन्स कशा या पद्धतीने सेलचं स्ट्रक्चर असतं जो स्मॉल स्मॉल रूम्सनी कॉम्पॅक्टली अरेंज असतं अँड दॅट स्ट्रक्चर वॉज डिस्कवर्ड बाय रॉबर्ट हूक इन 1665. दॅट टाइम रॉबर्ट हूक ऑब्झर्व अ स्लाइस ऑफ कॉर्क. तर रॉबर्ट हूकनी त्यावेळेस काय केलं की प्लांट असतं त्या प्लांटचं जो कॉर्क पोर्शन असतं त्या कॉर्क पोर्शनचे स्लाइस घेतलं. स्लाइस मीन्स वरचं जे पील असतं ते पील घेतलं आणि त्याला काय केलं ऑब्झर्व केलं बाय मेकिंग अ डिझाईन ओन डिझाईन मायक्रोस्कोप. स्वतःच्या डिझाईन केलेल्या मायक्रोस्कोप मध्ये त्यांनी बघितलं अँड ही ऑब्झर्व दॅट टाइम द सेल स्ट्रक्चर दिस लाईक. So that time he observed in a small small room and in these small rooms are compactly arranged with each other. The cells काय असतात एकमेकांना compactly arranged त्यांना दिसल्या त्यावेळेस. But Robert Hooke जे cell discovered केलं किंवा त्यांनी जे शोधून काढलं ते त्यावेळेस जी सेल त्यांनी शोधून काढली ती सेल डेड सेल अ डेड स्लाइस प्लांट पासून त्यांनी ही सेल डिस्कवर केली होती. त्यामुळे ही जी सेल होती ही सेल कशी दिसली त्यांना डेड इन सिच्युएशन मध्ये. डेड इन सिच्युएशन मध्ये म्हणजे की ही जी सेल आहे सेलच्या इंटरनल पोर्शन मध्ये काहीच दिसलं नाही त्यांना. फक्त ते आउटर पोर्शन जे आहे सेलचं ते त्यांना फक्त इथे अशा पद्धतीची एक वॉल दिसली अँड दॅट स्मॉल वॉल कंपोज्ड इन अ स्मॉल स्मॉल रूम अँड ही सेड दॅट टाइम दिस इज अ सेल. सो रॉबर्ट हूक वॉज डिस्कवर्ड अ डेड सेल इन 1665. देन afterwards Robert Hooke discovered dead cell. Then another scientist again discovered the different taking the different sources or different material and again another scientist observed the parts of cell. So another one scientist named is Anton van Leeuwenhoek discovered living cell. Anton Leeuwenhoek ne discovered केलं काय living cell. तर ही जी living cell यांना दिसली ती कशामध्ये pond water मध्ये. pond water त्यांनी थोडं घेतलं आणि त्याला काय केलं सेल डिझाईन मायक्रोस्कोप मध्ये. सी द सेल डिझाईन मायक्रोस्कोप to making a design Anton van Leeuwenhoek. So see the microscope. Then he observed under the microscope that time in this material there is a some parts are moving here and there. Some parts are just like a moving here and there and he focused under the microscope of one part of cell. Then he observed that cell inside part of the cell he
त्यानंतर लिविंग सेल जर म्हटलं तर अँटोन व्हॅन लीवेनहॉफ यांचं नाव येणार. आफ्टर वर्ड रॉबर्ट ब्राऊन डिस्कवर्ड न्यूक्लियस इन साइड द पार्ट ऑफ लिविंग सेल. रॉबर्ट ब्राऊन ऑब्झर्व द न्यूक्लियस इनसाइड ऑफ द सेल. इनसाइड ऑफ द सेल मध्ये रॉबर्ट ब्राऊन यांनी काय डिस्कवर्ड केलं, न्यूक्लियस. न्यूक्लियस असतं हे डिस्कवर्ड केलं. देन आफ्टर फ्यू इयर्स शिल्डन अँड श्वान ही गेव द थेरी अँड द नेम इज सेल थेरी. त्यांनी काय केलं, सेल थेरी दिली. सेल थेरी दिली मीन्स त्यांनी असं सांगितलं की ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स आर मेड अप ऑफ सेल. अँड अनदर थेरी ही गेव ऑल द फंक्शन्स आर द प्रोडक्ट ऑर फंक्शन्स ऑफ सेल. दिस टू सेल थेरी गेव द शिल्डन अँड श्वान. देन आफ्टर अगेन फ्यू इयर्स शिल्डन अँड श्वान अँड अनदर वन सायंटिस्ट इन्क्लूड हिअर दॅट नेम इज रुडॉल्फ वर्चो. तर रुडॉल्फ वर्चो यांनी एक थेअरी दिली आणि ती थेअरी काय होती की इच अँड एव्हरी सेल मेड बाय अ प्री एक्झिस्टिंग सेल. म्हणजेच जी नवीन सेल तयार होत असते ती कुठल्या तरी प्रिव्हियस सेल पासूनच बनते. ही थेअरी रुडॉल्फ वर्चू यांनी दिली. दॅट थेअरी देन अगेन ऑल्सो अनदर नेम दॅट नेम इज मॉडर्न सेल थेअरी. सो द मॉडर्न सेल थेअरी काय आहे? मॉडर्न सेल थेअरी, मॉडर्न सेल थेअरी मध्ये थेअरी काय काय दिलेली आहे? फर्स्ट काय दिली आहे की ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स आर मेड अप ऑफ सेल ऑर सेल्स. Then another one is all the functions are the product of cells. And third theory gave by, it's a very very important, and he gave all cells arise from pre-existing cells. Tar sagle ja kai cell bantat त्या प्री एक्झिस्टिंग सेल पासूनच बनतात. ही नवीन थेअरी रुडॉल्फ वर्चू यांनी दिली, त्यामुळे ह्या थेअरीला पुन्हा नाव देण्यात आलं आणि दॅट नेम इज मॉडर्न सेल थेअरी. सो दीज आर द डिस्कवरी ऑफ सेल विच इज गिवन बाय व्हेरियस सायंटिस्ट. सो वी सी हियर or we understand here what is meant by cell. The cell apan kashala mannar kay ahe nemke. So the cell is the basic structural and functional unit of life. Cell kay aste ek basic structure and function परफॉर्म करणारं एक जे युनिट असतं दॅट युनिट इज कॉल्ड एज सेल. सेल असा एक युनिट आहे की ज्याच्यापासून लाईफ मीन्स काय, लिव्हिंग ऑर्गॅनिझम. वी ऑलरेडी डिस्कस्ड इन प्रिव्हियस लेक्चर. सो लाईफ मीन्स काय, लिव्हिंग ऑर्गॅनिझम. लिव्हिंग ऑर्गॅनिझमचा जो स्ट्रक्चर बनतो, बॉडी स्ट्रक्चर, आणि त्या बॉडी स्ट्रक्चरला बनवण्यासाठी जो युनिट लागतो दॅट युनिट इज कॉल्ड एज सेल. तर नुसतं स्ट्रक्चरच बनवलं जात नाही सेलनी, तर ते जे युनिट आहे ते युनिट काय परफॉर्म करत, फंक्शन्स. फंक्शन्स मीन्स वर्क. तो वर्क करत डिफरंट टाईप ऑफ ऑर्गन्सचे जे वर्किंग असतं दॅट वर्किंग इज कॉल्ड एज फंक्शन. सो वी सी हियर ऑर वी कॅन से here cell is the structure
ऑर्गॅनिझम. तर ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझमचा जो एक बेसिक युनिट असत आणि ते युनिट स्ट्रक्चर आणि फंक्शन परफॉर्म करण्यासाठी यूज होतो, दॅट युनिट इज कॉल्ड ॲज सेल. देन सम कॅरेक्टरिस्टिक्स ऑल्सो परफॉर्म बाय द सेल. सो फर्स्ट कॅरेक्टरिस्टिक इज ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम कॅपेबल ऑफ इंडिपेंडेंट एक्झिस्टन्स. वॉट इज द मीनिंग ऑफ दॅट सेंटेन्स? ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स कॅपेबल ऑफ इंडिपेंडेंट एक्झिस्टन्स. ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम म्हणतो आपण इथे सेल बद्दल बोलू. तर सेल हे कसं असायला पाहिजे? कॅपेबल असायला पाहिजे कशासाठी? ऑफ इंडिपेंडेंट एक्झिस्टन्स. इंडिपेंडेंट म्हणजे दुसऱ्यावर निर्भर न होता किंवा विदाउट टेकिंग द हेल्प. तर सेल तो एक्झिस्ट व्हायला पाहिजे अँड दॅट सेल्फ एक्झिस्ट युनिट इज कॉल्ड ॲज सेल. अनदर कॅरेक्टरिस्टिक इज सेल कॅन परफॉर्म ऑल फंक्शन्स ऑफ लाईफ. सेलनी काय करायला पाहिजे? ऑल टाईपचे जे फंक्शन्स आहेत बॉडीचे, ते बॉडीचे फंक्शन्स परफॉर्म करायला पाहिजे आणि अशा युनिटला आपण काय म्हणू शकतो? सेल म्हणू शकतो. सो वी डिस्कस हिअर व्हॉट इज मीन बाय सेल अँड द डिस्कवरी ऑफ सेल. सो अगेन वी सम बेसिक पॉइंट्स अंडरस्टँड हिअर. सो द सेल इज अ व्हेरी व्हेरी स्मॉल युनिट ऑफ लाईफ. व्हेरी व्हेरी स्मॉल मीन्स असा एक युनिट की ज्याला आपण बघू शकत नाही विथ आर नेकेड आयज. दोज ऑर्गॅनिझम व्हिच वी कॅनॉट सी इन आवर नेकेड आईज बट वी ऑब्झर्व ओनली अंडर द मायक्रोस्कोप, दॅट युनिट इज कॉल्ड ॲज सेल. तर सेल असा एक बेसिक पार्ट आहे बॉडीचं लिव्हिंग ऑर्गॅनिझमच्या की त्याला आपण तर नेकेड आईज बघू शकत नाही, परंतु त्याचे जे सेट डिझाईन आहे, त्याची जी स्ट्रक्चर आहे, ते स्ट्रक्चर आपण कशा थ्रू बघतो? अंडर द मायक्रोस्कोप. सो वी डिस्कस हिअर डिफरंट टाईप ऑफ मायक्रोस्कोप. सो वी सी हिअर डिफरंट टाईप ऑफ मायक्रोस्कोप. सो नेक्स्ट पॉइंट इज हिअर टाईप्स ऑफ मायक्रोस्कोप. सो अगेन द वर्ड कम्स हिअर मायक्रोस्कोप. सो व्हॉट इज द मीनिंग ऑफ मायक्रोस्कोप? मायक्रो मीन्स व्हेरी व्हेरी स्मॉल. असं थिंग्स की ज्याला आपण वी कॅनॉट सी इन आवर नेकेड आईज, दॅट स्मॉल थिंग्स इज कॉल्ड ॲज मायक्रो. अँड द स्कोप मीन्स ऑब्जेक्ट. असं ऑब्जेक्ट की ज्यामध्ये आपण व्हेरी व्हेरी मायन्यूट ऑर स्मॉल थिंग्सला बघू शकतो इन लार्जर मॅग्निफाईंग इमेजेस मध्ये, दॅट ऑब्जेक्ट इज कॉल्ड ॲज मायक्रोस्कोप. सो सी द पिक्चर ऑफ डिफरंट टाईप ऑफ मायक्रोस्कोप. सो देर आर थ्री टाईप्स ऑफ मायक्रोस्कोप विच वी डिस्कस हिअर. सो द फर्स्ट वन इज सिंपल मायक्रोस्कोप, सेकंड वन इज कंपाऊंड मायक्रोस्कोप अँड थर्ड वन इज इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप. दिस थ्री टाईप ऑफ मायक्रोस्कोप वी यूज्ड इन दिस 11th अँड 12th स्टँडर्ड. सो लेट सी वन बाय वन. सो सिंपल मायक्रोस्कोप, ह्या मायक्रोस्कोप मध्ये जी मॅग्निफाईंग इमेज असते ती इमेज पर्टिक्युलर एखादा ऑब्जेक्ट असेल किंवा एखादं लिव्हिंग युनिट असेल, त्या लिव्हिंग युनिटची जी इमेज असेल ती त्याच्या मेन इमेजपेक्षा 50 to 100 times large show.
मोठी दिसेल म्हणजे कशी दिसणार ही या पद्धतीची आपल्याला काय दिसणार ती सेल दिसणार किंवा ती इमेज दिसेल. देन सेकंड वन इज कंपाउंड मायक्रोस्कोप. तर परत सेम तसंच आहे की कंपाउंड मायक्रोस्कोप मध्ये जी मॅग्निफाईंग इमेज असेल ती मॅग्निफाईंग इमेज मोर दॅन 1000 times आपल्याला ती जी इमेज असेल सपोज दिस इज अ बेसिक युनिट ऑफ लाईट तर हा जो बेसिक युनिट असेल लाईटचा त्याला जर आपल्याला ऑब्झर्व करायचं असेल कंपाऊंड मायक्रोस्कोप मध्ये तर हा जो बेसिक पार्ट आहे तो मोर दॅन 1000 times आपल्याला त्याची इमेज काय दिसणार मोठी दिसणार. तर म्हणजे काय की जर सेल असेल तर त्या सेलला जर आपल्याला कंपाऊंड मायक्रोस्कोप मध्ये बघायचं असेल ही सेल आहे तर ही सेल जेव्हा आपण अंडर द मायक्रोस्कोप म्हणजे कंपाऊंड मायक्रोस्कोप मध्ये बघतो त्यावेळेस ही जी इमेज असेल ती इमेज आपल्याला 1000 times लार्ज इमेज दिसणार म्हणजे तिचा स्ट्रक्चर आपल्याला केवढा दिसणार अशा पद्धतीचा दिसेल. फॉर एक्झाम्पल ऑफ जसं एमिबा आहे पॅरामेशियम ह्या ज्या सेल्स आहेत लिव्हिंग ऑर्गॅनिझमच्या त्यांना आपण वी कॅनॉट सी नॉ नेकेड आयस दॅट टाइम वी यूज अ कंपाऊंड मायक्रोस्कोप अँड वी ऑब्झर्व द स्लाइड ऑर लिव्हिंग ऑर्गॅनिझम ऑफ एमिबा अँड पॅरामेशियम इन 1000 times मोर. देन थर्ड वन इज इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप. तर इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपचा यूज हा जी सेल असते त्या सेलच्या इंटरनल पार्ट मध्ये सपोज ही एक सेल आहे ह्या सेलच्या इंटरनल पार्ट मध्ये कोणकोणते ऑर्गन्स आहेत किंवा कोणकोणते पार्ट आहे त्या पार्टला मॅग्निफाय करण्यासाठी आपल्याला कोणत्या मायक्रोस्कोपचा यूज होतो इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप. म्हणजे जसं वी ऑलरेडी डिस्कस्ड इन लास्ट लेक्चर एज वेल एज यू ऑल्सो स्टडीड इन प्रीवियस क्लासेस प्लांट सेल एज वेल एज एनिमल सेल. इन द प्लांट सेल अँड एनिमल सेल वी स्टडी द इंटरनल पार्ट ऑफ सेल. सो विच इज द इंटरनल पार्ट ऑफ द सेल प्लांट सेल एज वेल एज एनिमल सेल द कॉमन पार्ट ऑफ द प्लांट सेल एज वेल एज एनिमल सेल इज सेल मेम्ब्रेन साइटोप्लाजम न्यूक्लियस माइटोकॉन्ड्रिया वैक्यूल्स एटसेट्रा. दीज आर द इंटरनल पार्ट ऑफ द सेल अँड दॅट इंटरनल पार्ट वी मॅग्निफाईंग ऑर वी ऑब्झर्व अंडर द इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप. तर इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप मध्ये असे स्मॉल स्मॉल पार्ट सेलच्या आतमध्ये की ज्यांना आपण नाही सिम्पल मायक्रोस्कोप मध्ये बघू शकत आणि नाही कंपाऊंड मायक्रोस्कोप मध्ये बघू शकणार अशा वेळेस आपण इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप मध्ये मॅग्निफाईंग करतो की सेलच्या इंटरनल पार्ट जे आहेत ते इंटरनल पार्ट मॅग्निफाईंग करण्यासाठी आणि ती जी इमेज आपल्याला दिसते ती 5 lakh times लार्ज दिसण्यासाठी इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपचा यूज होतो. सो हियर इज वी डिस्कस what is the meaning of cell. Another part is discovery of cell and different type of scientists who contribute to discover the cell and its organs as well as we see types of microscope. So these are the points which we discuss in this lecture. So tomorrow we will discuss cell size and shape and kinds of
said.